आम्ही दामोदर आरती सेशन कंटिन्यू करूया. आज मस्त होस्टस चमगेलुट्टू गंगा कुडवा माताजी, माया अरविंद मालिया माताजी, शिल्पा हेगडे माताजी, स्फूर्ती पै माताजी, दीपा भट माताजी, प्रज्ञा वागले माताजी, पूजा महेश माताजी, शैला प्रभू माताजी तशीच आणि कोण कोण दामोदर आरती होस्ट करू इष्ट आसगी पुरा जणांनी व्हिडिओ ऑन करून दामोदर आरती कोरक म्हणून विनंती करता. प्रार्थना प्रभू मस्त जनासच्यानी की हेमा पै माताजी सक्कड जन काव्या प्रभू माताजी कोण कोण तवळ व्हिडिओ ऑन असेल की सक्कड जन नपास व्हिडिओ ऑन दवरून तुमगेल दामोदर आरती कोरक म्हणून विनंती करता. आम्ही स्पॉटलाइट करता तुमका. तशीच दामोदर अष्टकम सांगू असं चमगेल उठाजी भक्तीन काव्या प्रभू. हरे कृष्ण माताजी तुम्ही स्टार्ट करीत दामोदर अष्टकम सक्कड जन दामोदर आरती व्हिडिओ ऑन दवरून कोरक म्हणून विनंती करता. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्री दामोदर अष्टकम. नमामीश्वरं सच्चिदानन्दरूपम् रसत्कुण्डलं गोकुले व्रजमानम् यशोदाभियोलुकलाधवमानम् परामृष्टमत्यन्ततो धृत्य गोप्या रुदन्तं मुहुर्नेत्रयुग्मं विजन्तम् कराम्भोजयुग्मेन सातङ्कनेत्रम् मोहोश्वासकम्पत्रिरेखाङ्ककण्ठ स्थितग्रैवं दामोदरं भक्तिभक्तम् इति द्रक्ष्वलीलाभिरानन्दकुण्डे स्वघोषं निमाजन्तम् आख्यापयन्तम् तदीयेषितग्नेषु भक्तर्जितत्वम् पुनः प्रेमतस्तं शताविति वन्दे वरं देवमोक्षं न मोक्षं वदिं वा न चान्यं वनेहं वरे सदपिह इदं ते वपुर्नाथ गोपालबालम् सदा मे मनस्य विराष्टं किमन्ये इदं ते मुखाम्भोजमत्यन्तनीले व्रतं कुण्ठलैः स्निग्धरक्तैश्च गोप्या मुहुश्चुम्बितं बिम्बरक्तादरं मे मनस्या विराष्टं मालं दक्षलाभे नमो देव दामोदर अनन्त विष्णु प्रसीद प्रभो दुःखजलाब्धिमग्नम् कृपा दृष्टिवृष्ट्यातिदिनं गतानु ग्रहाणि च मामज्ञमिदाक्षिदृश्य कुबेरात्मजौ बद्धमुद्यैव यद्वत् त्वया मोचितौ भक्तिभजौ कृतौ च तथा प्रेम भक्तिं स्वकाम्य प्रयच्छ न मोक्षे ग्रहो मेऽस्ति दामोदरेह नमस्ते सुदाम्ने स्फुरदीप्तिदाम्ने त्वदीयोदरायात विश्वस्य धाम्ने नमो राधिकाय त्वदीया प्रियाय नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं नमो राधिकाय त्वदीया प्रियाय नमो नन्तलीलाय देवाय तुभ्यं हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे जय दामोदरा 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 जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा जय प्रभुपादा निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। श्री श्री दामोदर अष्टकम की जय। यशोदा दामोदर की जय। कार्तिक महोत्सव की जय।
श्रीला प्रभुपाद की जय। गीता गौर प्रेमानंदे हरि हरि बोल। हरे कृष्ण। हरे कृष्ण. अनंत अनंत धन्यवाद काव्या प्रभू माताजी. मस्त छंद कोरनो भक्ती भावान तुम्ही दामोदर अष्टकम सांगल्या. मस्त धन्यवाद. तशी आमगेल होस्ट केलेले सक्कड माताजी तांगेल फॅमिलीक अनंत अनंत धन्यवाद. गंगा कुडवा माताजी भारी चंदस तुमगेल देवालय अल्टर पळोवच्या मस्त खुशी जाली माताजी. दामोदर आरती एक पळत तुमगेल घरचे भाग्य आमकां तुम्ही दिलेले आसा. मस्त धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. तशीच पूजा महेश माताजी तुमगेले मस्त धन्यवाद माताजी. प्रतिवेळ तुम्ही तयार असताची कंची सेवा दिवच्या समेत मस्त धन्यवाद माताजी. स्फूर्तिपै माताजी अनंतानंत धन्यवाद माताजी. मस्त खुशी जाली तुमगेल घरची दामोदर आरती पळोवन. धन्यवाद. तशी दीपा भट माताजी माताजी बिझी असची जाल्यारी आयलींच्या आधी मस्त खुशी जाली माताजी तुमगेल दामोदर आरती तुमगेल घरची पळोवन. अनंतानंत धन्यवाद. माया अरविंद मल्ल्या माताजी त्यांनी एव्हर रेडी केन्नाय रेडी असची केन्नाय त्यांनी ऑनलाईन असताची. मस्त धन्यवाद माताजी. मस्त वेळ तुम्ही होस्ट केलेला सेपटी मस्त धन्यवाद. तशीच काव्या प्रभू माताजी आजी दामोदर अष्टकमय बारी चंद कोण सांगले तुमगेल अल्टर पळोवन मस्त खुशी जाली माताजी. मस्त धन्यवाद. शिल्पा हेगडे माताजी त्यांनी मस्त वेळ होस्ट केलेलं असं. मस्त धन्यवाद माताजी. मस्त खुशी जाली तुमगेल दामोदर आरती पळोवन. तशीच प्रज्ञा वागले माताजी मस्त खुशी दिसतस माताजी तुमगेल देवालय हे पळोवन. तशीच तुम्ही त्यावेळी तुळशीचे एवय दाखले तुळशी पूजेची तुमगेल एवय दाखयले मस्त खुशी जाली माताजी. मस्त धन्यवाद. तशी त्यावेळी प्रार्थना प्रभू आशिल्ली ऑनलाईन दामोदर अष्टकम सांगताना दामोदर आरती केलेलं असताना. मागीर हेमापै माताजी आशिल्लींची तांकाय मस्त धन्यवाद. शैला प्रभू माताजी आशिल्लींची तांकाय मस्त धन्यवाद. कोणाले नाव चुकल्यार मस्त सॉरी ಕೆಲವಳು ಮಿಸ್ जाता. पुरा जनाक अनंत अनंत धन्यवाद सांगता. हरे स्वाती कृष्ण. कामत माताजी असच माताजी आणि हा वीणा स्वाती कामत माताजी मस्त धन्यवाद. वीणा माताजी मस्त धन्यवाद. या दामोदर महिन्यांतू तुम्ही सगळ्यान उमेदीन मुखार येऊन सेवा दिलेलं असं. सक्कड भक्तवृंदाक भागवत पुराणांक कोंकणी तर्फे हांव हृत्पूर्वक धन्यवाद सांगू इच्छिता. तशीच दामोदर आरती वेळार ऑनलाईन दामोदर आरती वेळारी दामोदर अष्टकम सांगिल्ले आशिल्ले आमगेले हरपेस मथुरा देवीदासी माताजी श्रीमती शिल्पा हेगडे माताजी हेमापै माताजी वारिजा कामत माताजी राजेश्वरी माताजी दिव्या केणी माताजी जयंती नायक माताजी माया अरविंद मल्ल्या माताजी स्फूर्तिपै माताजी प्रज्ञा वागले माताजी रचना शर्मा माताजी वीणा वी प्रभू माताजी शैला प्रभू माताजी शिल्पा शेणै माताजी वैष्णवी भट माताजी पूजा महेश माताजी गीता नायक माताजी विजया विषणय माताजी संध्या ईश्वर माताजी सुकन्या माताजी गंगा कुडवा माताजी नरसिंह कुडवा प्रभूजी तशीची भक्तीन काव्या प्रभू आणि सक्कड जनान बारी चंदुकून दामोदर अष्टकम या महिन्यात सांगितलं असं. तुमगेले एक एक जनाला एक एक हे कसं पळोवच्या काही खुशी दिसता. नवे नवे जनान पार्टिसिपेट करचे भक्तीन मुखार येवचे पळोवच्या काही खुशी दिसता. आणि प्रति जनाला राग एक इतले चंद मेलोडियस जावन इतले खुशीन तुम्ही उमेदीन येऊन मुखार येऊन नाव दिवन सांगितलं असं. आणि केदने फोन करून एक व्हॉट्सअप मेसेज आम्ही जस्ट निमगिलार समेत मुखार येऊन भारी खुशीन तुम्ही सांगितलं असं. मस्त नवे शिकून सांगितलं असं. मस्त मस्त धन्यवाद सांगता भागवत पुराणा कोंकणी तर्फेन तुमका सक्कड जनाक. तशीच मुखार यशीच भक्ती सेवेन तुम्ही येऊ का. संसन सेवा म्हणले कोणाचे एक कीर्तन सांगचे समेत एक व्हडली सेवा आमका तुम्ही करचे एक सान सेवा समेत म्हणून तुम्ही लेखुनाचे प्रति एक सेवा हान म्हणून नाकांची सेवा. मस्त धन्यवाद. सक्कड जनाक हांव धन्यवाद सांगता. तशीच नलकुबेर मणिग्रीव प्रार्थना सांगिल्ल्या आमगेल्या जयंती नायक माताजी वारिजा कामत माताजी ज्योती किणी माताजी स्फूर्तिपै माताजी माया अरविंद मल्ल्या माताजी वैष्णवी भट माताजी हेमापै माताजी शिल्पा हेगडे माताजी शैला प्रभू माताजी अश्विनी शानबाग माताजी गीता नायक माताजी पूजा महेश माताजी माया नायक माताजी राजेश्वरी राव माताजी वीणा वी प्रभू माताजी विद्या केणी माताजी प्रज्ञा वागले माताजी वनिता पै माताजी आणि मुक्ता प्रभू माताजी वारिजा कामत माताजी आम्ही सक्कड जनानं नलकुबेर मणिग्रीव प्रियर्स नवेंची सखीचरण माताजी नमक्या पटी सिकयल्या. सक्कड जनानं मुखार येऊन शिकून मस्त चंद कोण सांगितलं असं. तुमगेली या सेवेक आम्ही मस्त ऋणी असायची चिरऋणी असायची. अशी मुखार येऊन तुम्ही मुखार आमगेल मस्त सेशन असतं रेग्युलर ताकाय तुम्ही अटेंड करता म्हणून हांव विनंती करता. तशीच तुम्ही पुरे टायमाक रेकॉर्डिंग पेटोवन ते सखीचरण माताजीन करेक्शन केलेलं आशिल्लें सम कोरून ते मस्त एक भक्तीन तुम्ही सांगितलं असं. आम्ही सखीचरण माताजी काही मस्त चिरऋणी असायची. इतली जनाल त्यांनी करेक्शन केला. पूरे दामोदर अष्टकम चरडुवाले ಹೊಡ್ಡಾಲೆ नलकुबेर मणिग्रीव प्रार्थना त्यांनी
तांकाय मस्त अनंत अनंत धन्यवाद सांगू इच्छी पावता हरे कृष्ण. ओव्हर टू यू.